साधारणपणे आपण एपिडेमिक डिझीज ऍक्ट आणि डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्टच्या तरतुदीच्या माध्यमातून खाजगी रुग्णालयांचे कोविडच्या खाजगी रुग्णालयांचे दर आपण नियंत्रित केलेले होते, म्हणजेच कॅपिंग केलेले होते, ज्यामध्ये जनरल वॉर्डचे दर 4,000 रुपये होते, आयसीयूचे दर 7,500 रुपये होते आणि आयसीयू विथ व्हेंटिलेटरचे दर 9,000 होते. हे जे दर आहेत हे सर्व दर मुंबई शहराला गृहीत धरून त्या ठिकाणी आपण पहिल्या सर्जच्या वेळेस केलेले होते. साधारण वॉर्ड, जनरल वॉर्ड ज्याला म्हणू, ते 4,000 रुपयाचा दर आता बी क्लास सिटीजमध्ये म्हणजे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर्सच्या सिटीजमध्ये 3,000 रुपये केलाय आणि तालुक्याला जर हॉस्पिटल असेल तर त्या ठिकाणचा दर 2,400 रुपये हा केलाय. त्याचबरोबर आयसीयूचे दर हे त्या ठिकाणी ए क्लास सिटीमध्ये 7,500 रुपये होते, ते आता ए क्लासमध्ये 7,500 राहतील, पण बी क्लासमध्ये 5,500 केले जातील आणि सी मध्ये 4,500 रुपये केले जातील. त्याचबरोबर आयसीयू प्लस व्हेंटिलेटरसाठी ए क्लास सिटीसाठी 9,000 दर आहेत, ते तसेच ठेवलेले आहेत, पण बी क्लाससाठी मात्र 6,700 रुपये म्हणजे 9,000वरून 6,700 रुपये आणलेत आणि सी क्लाससाठी 5,400 रुपये हा दर करण्यात आलेला आहे. त्यामुळे तालुका लेवल, डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर्स आणि मेट्रो सिटीज यामध्ये दरांची निश्चित प्रकारे विगतवारी करण्यात आलेली आहे. लॉग इन करा मुंबईतक.in वर.